माझा आवडता ऋतू. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे 3 मुख्य ऋतू. यात मला आवडतो पावसाळा. रखरखीत सृष्टी पावसाळ्यात शांत व हिरवीगार होते. जिकडे तिकडे हिरवळ व पाण्याचे ओहळ पाहून मन शांत व प्रफुल्लित होते. पाऊस पडावयाच्या अगोदर आकाशात काळेकुट्ट ढग जमतात. ढगांचा गडगडाट आणि विजेचा चमचमाट होतो आणि मग पाऊस पडू लागतो. आम्ही येरे येरे पावसा हे गाणे म्हणत अंगणात नाचू लागतो. धो-धो पाऊस पडू लागला की कितीतरी आनंद वाटतो. परंतु खरा आनंद शेतकऱ्यांनाच होतो. पावसाच्या पाण्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. नदी, नाले व विहिरी तुडुंब भरून वाहतात. शेती जोमाने तयार होते. गाईगुरांना भरपूर चारा मिळतो. जिकडे तिकडे समाधानाचे उद्गार ऐकू येतात. झाडे व वेली हिरव्यागार दिसतात आणि फुले टवटवीत दिसतात. डोंगरावरून वाहणारे ओढे आणि कधीकधी दिसणारे इंद्रधनुष्य यांची शोभा तर फारच छान दिसते. पाऊस पडला नाही तर जगणे अशक्य होईल. शेती होणार नाही. अन्न, पाणी व चारा मिळणार नाही. सर्वांवर उपाशी राहण्याची पाळी येईल. म्हणून शेतकरी पाऊस पडू दे घडोघडी, पिकू दे आमची शेतीवाडी अशी वरुणराजाला विनंती करीत असतात. असे सर्वांचे जीवन फुलविणारा आनंदाचा व समाधानाचा ऋतू म्हणजे पावसाळा. म्हणूनच मला तो फारच आवडतो.